हॅलो स्टुडंट्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण स्टडी करणार आहोत 11th सायन्स मॅथमॅटिक्स पेपर सेकंडचा टॉपिक नंबर 2 सिक्वेन्स अँड सिरीज. तर काय आहे ह्या चॅप्टरमध्ये आणि आपल्याला काय काय स्टडी करायचं आहे. सिक्वेन्स अँड सिरीजमध्ये जो पहिला पार्ट आहे एपीचा, हा ऑलरेडी तुम्ही 10th मध्ये स्टडी केलेला आहे. तर त्याची जस्ट आपण काय घेऊया, एक रिव्हिजन घेऊया लेट्स रिकॉलमध्ये. तर बघा, सिक्वेन्स म्हणजे काय? A set of numbers where the numbers are arranged in a definite order. म्हणजे ज्यावेळेस नंबर हे काय करतात तर एका डेफिनाइट ऑर्डरमध्ये अरेंज केले जातात, तो जो सेट नंबरचा सेट असतो त्याला आपण सिक्वेन्स म्हणतो. म्हणजे जसं की बघा, त्यांनी इथे एक्झाम्पल दिलं आहे की नॅचरल नंबर्स कुठून सुरू होतात, तर 1 पासून आपले नॅचरल नंबर सुरू होतात. बघा, 1 2 3 ह्याप्रमाणे. तर हे नंबर्स काय आहेत, एकच डेफिनाइट ऑर्डरने अरेंज केलेत. म्हणजे 1 नंतर 2, 2 नंतर 3, ह्या सगळ्यामध्ये एक एकचा डिफरन्स दिसतोय आपल्याला. हे एक डेफिनाइट ऑर्डरमध्ये आपण काय केले, अरेंज केले. तर ह्या अरेंजमेंटला म्हटलं जातं सिक्वेन्स. आता याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की हे नॅचरल नंबरचा सेट, ही पण एक काय आहे, सिक्वेन्स आहे. तसंच हे बघा, दुसरं एक्झाम्पल दिलंय की इव्हन इंटीजर्स बिटवीन 10 to 100. तर 10 ते 100 मधले सगळे काय आहेत, इंटीजर्स. हे पण काय आहे, सिक्वेन्स आहे, कारण त्याच्यामध्ये एक डेफिनाइट ऑर्डर आहे. मग त्याच्यामध्ये काय आहे, तर ते सिक्वेन्सचे पुन्हा 2 टाईप्स आहेत. कुठल्या 2 टाईप, तर एक फायनाईट सिक्वेन्स आणि दुसरी इनफायनाईट सिक्वेन्स. मग फायनाईट काय आणि इनफायनाईट काय? तर अ सिक्वेन्स कंटेनिंग अ फायनाईट नंबर ऑफ टर्म्स, म्हणजे ज्याच्यामध्ये फायनाईट टर्म्स असतील अशी सिक्वेन्स म्हणजे फायनाईट सिक्वेन्स. आणि ज्याच्यामध्ये इनफायनाईट टर्म्स असतील ती सिक्वेन्स म्हणजे इनफायनाईट सिक्वेन्स. म्हणजे इथेच बघा, जे आत्ता सांगितलेलं उदाहरण, नॅचरल नंबरचा सेट, याच्यामध्ये इनफायनाईट टर्म आहे, आपण कॅल्क्युलेट करू शकत नाही. 1 2 3 अँड सो ऑन अप टू द इन्फिनिटी. मग ही काय झाली, ही इनफायनाईट सिक्वेन्स झाली. आणि 10 to 100 इव्हन नंबर्स, याच्यातले 10 पासून 100 पर्यंतचे इव्हन नंबर्स आपण काउंट करू शकतो, त्याच्यातले नंबर आपण मोजू शकतो, त्याच्यात जे नंबर आहेत ते फायनाईट आहेत, म्हणून ती सिक्वेन्स झाली फायनाईट सिक्वेन्स. मग आता हे जे सिक्वेन्समध्ये ज्या टर्म्स आपण अरेंज करतो त्या कशा लिहिल्या जातं बघा. तर T1 T2 T3 T4 अँड सो ऑन. T1 म्हणजे असते फर्स्ट टर्म, T2 असते सेकंड टर्म, T3 थर्ड टर्म अँड सो ऑन. आणि जी n नंबरची टर्म असते तिला आपण म्हणतो Tn, दॅट इज nth टर्म. आता त्याच्या पुढे एक डेफिनेशन आहे प्रोग्रेशनची. तर प्रोग्रेशन म्हणजे काय बघा, द सिक्वेन्स दॅट फॉलोज द स्पेसिफिक पॅटर्न इज कॉल्ड द प्रोग्रेशन. प्रोग्रेशन म्हणजे काय, की जी सिक्वेन्स एखादा स्पेसिफिक पॅटर्न फॉलो करेल अशा टाईपच्या सिक्वेन्सला म्हटलं जातं प्रोग्रेशन. मग त्यातला प्रोग्रेशनचे 3 जे टाईप आहेत त्याच्यामध्ये आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन, जॉमेट्रिक प्रोग्रेशन आणि हार्मोनिक प्रोग्रेशन. त्यातली अरिथमॅटिक प्रोग्रेशन तुम्ही 10th मध्ये स्टडी केली आहे. त्याचं आपण शॉर्टकटमध्ये त्याची रिव्हिजन घेऊया की काय आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन. मग बघा, इन अ सिक्वेन्स, if the difference between any term and its preceding term, that is t of n plus 1 minus t of n, is a constant, जर हा डिफरन्स कॉन्स्टंट येत असेल तर अशी जी सिक्वेन्स असेल तिला म्हटलं जाईल अरिथमॅटिक प्रोग्रेशन. जे समजून घ्या काय म्हटलं जातं. तर बघा, समजा इथे हे पहिलं एक्झाम्पल दिले, 2 5 8 11 अँड सो ऑन. म्हणजे पहिली टर्म आहे तुमची 2, म्हणजे T1 ची व्हॅल्यू आहे इथे 2, T2 ची व्हॅल्यू आहे इथे 5. आणि आपण काय म्हणतोय, द टर्म अँड इट्स प्रिसेंडिंग टर्म, म्हणजे त्याच्या आधीची टर्म, म्हणजे T2 मायनस T1. T2 मायनस T1 केलं, 5 मायनस 2 दॅट इज 3. 8 मधून 5 सबट्रॅक्ट केला पुन्हा 3, 11 मधून 8 सबट्रॅक्ट केलं पुन्हा 3. म्हणजे प्रत्येक टर्म आणि त्याची प्रिसेंडिंग टर्म यांचा डिफरन्स जर कॉन्स्टंट येत असेल, सेम येत असेल, तर ती जी सिक्वेन्स आहे तिला आपण म्हणतो अरिथमॅटिक प्रोग्रेशन. मग अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये आपण काय करत होतो, तर डिफरन्स काढत होतो. डिफरन्स कुणाचा काढत होतो, द टर्म, म्हणजे टर्म आहे t ऑफ n प्लस 1 आणि त्याची प्रिसेंडिंग टर्म आहे Tn, ह्या दोघांचा डिफरन्स काढतो आणि आपण त्याला d ने डिनोट करतो. d म्हणजे कॉन्स्टंट डिफरन्स.
आणि मग याच्यामध्ये nth टर्म काढायचा फॉर्म्युलाही तुम्हाला माहिती आहे. nth टर्म कशी फाइंड करत होता तुम्ही, तर Tn इज इक्वल टू a प्लस n मायनस 1 इंटू डी, व्हेअर a दॅट मीन्स फर्स्ट टर्म अँड d दॅट मीन्स दी डिफरन्स कॉन्स्टंट. आणि सम पण तुम्ही फाइंड केली आहे मागच्याच वर्षी. तर सम कशी फाइंड करत होता त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे n डिवायडेड बाय 2a प्लस n मायनस 1 इंटू डी, व्हेअर a is a first term and d is a common difference. हे होतं सगळं अरिथमेटिक प्रोग्रेशन. मग आता याच्या पुढे जाऊन आता आपल्याला स्टडी करायचंय जिथून आपला 11th चॅप्टर स्टार्ट होतोय, तो आहे जॉमेट्रिक प्रोग्रेशन, प्रोग्रेशनचा सेकंड टाइप. आता त्याची डेफिनेशन काय सांगते बघा. अ सिक्वेन्स T1, T2, T3, T4 and so on up to Tn is a geometric progression. त्याला जॉमेट्रिक प्रोग्रेशन म्हणणार कधी, if the common ratio, कुणाचा common ratio, the term and its preceding term, याचा common ratio is r, is constant for all n, सगळ्या n साठी जर हा constant राहत असेल तर त्याला म्हणणार जॉमेट्रिक प्रोग्रेशन. म्हणजे कसं, तर समजा बघा आता एखादा एक्झाम्पल आपण घेऊया. तर सिक्वेन्स घेतली आपण 2, 4, 8, 16 and so on. आता द टर्म म्हणजे कोणती 4 आणि त्याची प्रिसेंडिंग टर्म कोणती 2, ह्या दोघांचा. आता समजा आपण याला नंबरिंग देऊन घेतलं, T1 इज इक्वल टू 2, T2 इज इक्वल टू 4, T3 इज इक्वल टू 8, T4 इज इक्वल टू 16 अँड सो ऑन. तर द टर्म अँड इट्स प्रिसेंडिंग टर्म म्हणजे टर्म कुठली T2 अपॉन T1 जर घेतला तर 4 अपॉन 2 दॅट इज 2. त्याच्यानंतर T3 अपॉन T2 जर घेतला तर हा 8 अपॉन 4 दॅट इज 2. T4 अपॉन T3, मग T4 ची व्हॅल्यू आहे 16 आणि T3 ची व्हॅल्यू 8 आहे, मग हे पण आलं 2. म्हणजे काय करतोय आपण, द टर्म अँड इट्स प्रिसेंडिंग टर्म, द टर्म अँड इट्स प्रिसेंडिंग टर्म ह्या सगळ्यांचा रेशो घेतो आणि तो सगळ्यांचा रेशो हा काय येतोय, कॉन्स्टंट येतोय. हा काय येतोय, कॉन्स्टंट येतोय, सारखाच येतोय. त्याला म्हटलं जातं जॉमेट्रिक प्रोग्रेशन. अशा टाईपची जी प्रोग्रेशन आहे तिला जॉमेट्रिक म्हणतात. म्हणजे बेसिक डिफरन्स काय बघा अरिथमेटिक आणि जॉमेट्रिकमध्ये. तर अरिथमेटिकमध्ये आपण टर्म आणि त्याच्या प्रिसेंडिंग टर्मचा डिफरन्स घेत होतो आणि जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये आपण त्याचा रेशो घेतोय. ठीक आहे, म्हणून तिथे T ऑफ n प्लस 1 मायनस Tn इज इक्वल टू D येत होतं आणि इथे T ऑफ n प्लस 1 अपॉन Tn इज इक्वल टू R येते. R दॅट इज रेशो आणि इथे D म्हणजे होता डिफरन्स. मग तिथे जशी आपण काय केली आहे त्याची nth टर्म फाइंड केली, तशीच आपल्याला जॉमेट्रिक प्रोग्रेशनची पण nth टर्म फाइंड करायची आहे. आता बघा जी तुम्ही पहिली टर्म असते तिलाच तुम्ही T1 किंवा A पण म्हणता, T1 पण म्हणता आणि A पण म्हणता. जर पहिली टर्म ही जर A असेल तर सेकंड टर्म ही काय असणार मग, तर सेकंड टर्म बघा काय असेल, T2 इज इक्वल टू T1 इज इक्वल टू R. ह्या डेफिनेशननुसार जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या डेफिनेशननुसार काय झालं, T2 अपॉन T1 इज R. मग T2 ची व्हॅल्यू काय झाली, R इंटू T1, बट T1 इज A, सो T2 इज R इंटू A, किंवा यालाच आपण AR पण लिहू शकतो. म्हणून T2 ची व्हॅल्यू काय झाली मग, आता T2 ची व्हॅल्यू झाली AR. तसंच जर मी T3 ची व्हॅल्यू काढली तर मग T3 अपॉन T2 अल्सो R. मग T3 ची व्हॅल्यू काय येईल, R इंटू T2, बट T2 आत्ताच आपण काढलाय विच इज इक्वल टू R इंटू AR, सो AR स्क्वेअर. मग T3 ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला AR स्क्वेअर अँड सो ऑन. म्हणजे T4 ची व्हॅल्यू काय असणार आहे, AR क्यूब अँड सो ऑन. मग T1 जर A आहे, T2 जर AR आहे, T3 AR स्क्वेअर आहे, तर मग n नंबरची टर्म काय असेल, तर Tn काय असेल बघा. सगळ्यामध्ये A कॉमन दिसतो आपल्याला. ठीक आहे, सगळ्यामध्ये A कॉमन आहे म्हणजे Tn मध्ये पण येईल. सगळ्यांमध्ये R आहे तर याच्यामध्ये पण R येईल. आता राहिला प्रश्न Rच्या पॉवरचा. तर बघा ज्यावेळेस सेकंड टर्म आपण फाइंड करतो त्यावेळेस R चा पॉवर 1 आहे. ज्यावेळेस थर्ड टर्म फाइंड करतोय त्यावेळेस R चा पॉवर 2 आहे. जेव्हा फोर्थ टर्म फाइंड करतोय R चा पॉवर 3 आहे. म्हणजे फोर्थ टर्मला R चा पॉवर एकाने कमी होतोय. जर n ही टर्म असेल तर एकाने त्याचा पॉवर कमी, दॅट मीन्स n मायनस 1. मग तुमची nth टर्मचा फॉर्म्युला काय झाला, सो nth टर्म इज A इंटू R रेस टू n मायनस 1. मग
बघा ते इथे एक्सप्लेन केलंय त्यांनी. मग जॉमेट्रिक प्रोग्रेशन कॅन ऑल्सो बी रिटन ॲज AR square, AR cube and so on, where A is a first term and R is a common ratio. मग nth term बघा, nth term जे मी आता एक्सप्लेन केलं तेच इथं दिलंय. nth termचा फॉर्म्युला Tn is equal to A into R raised to n minus 1. ठीक आहे. मग आता काही महत्त्वाच्या 3 प्रॉपर्टीज आहेत जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या. त्यातली पहिली प्रॉपर्टी आहे की 1/T1, 1/T2, 1/T3 and so on, 1/Tn are also in a GP. एखादी सिक्वेन्स ही GP मध्ये असेल तर त्याचे रेसिप्रोकल घेऊन तयार होणारी जी सिक्वेन्स आहे, म्हणजे T1चा रेसिप्रोकल 1/T1, T2चा रेसिप्रोकल 1/T2 and so on. तर जर एखादी सिक्वेन्स ही GP मध्ये असेल तर त्या प्रत्येक टर्मचा रेसिप्रोकल घेऊन तयार होणारी जी सिक्वेन्स असेल ती पण काय असणार आहे, GP असणार आहे. सेकंड काय सांगते की त्याच जर समजा एखादी सिक्वेन्स ही GP आहे, ती सिक्वेन्स जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये आहे, तर जर त्याला एखाद्या कॉन्स्टंटने, नॉन झिरो कॉन्स्टंटने मल्टिप्लाय केलं तर तयार होणारी सिक्वेन्स ही पुन्हा काय असणार आहे, GP असणार आहे. आणि तसंच त्याच जर सिक्वेन्सचं जर आपण एखादा पर्टिक्युलर पॉवर घेतला तर तयार होणारी जी न्यू सिक्वेन्स असेल ती पण काय असणार आहे, GP मध्ये असेल. ठीक आहे. तर ह्याप्रमाणे याच्या प्रॉपर्टीज आणि ही जॉमेट्रिक प्रोग्रेशन. मग आपल्याला एक्सरसाइज आपण बघूया 2.1 की ज्याच्यामध्ये आपल्याला nth टर्म वगैरे फाइंड करायचे. सो बघा फर्स्ट क्वेश्चन काय आहे, चेक वेदर द फॉलोइंग सिक्वेन्सेस आर GP, इफ सो राईट Tn. म्हणजे फॉलोइंग सिक्वेन्स ही GP आहे की नाही ते बघा आणि जर असेल तर त्याच्यातली nth टर्म फाइंड करा. मग सिक्वेन्स ही GP आहे की नाही ते कसं शोधणार आपण, तर काय करणार, ती टर्म आणि त्याची प्रिसेंडिंग टर्म यांचा रेशो जर सगळ्यासाठी कॉन्स्टंट येत असेल तर ती GP आहे, अदरवाईज नाही. मग आपण याला काय करूया, सोल्युशन लिहिताना प्रत्येक टर्मला नेमिंग करू. कन्सिडर T1 इज इक्वल टू 2, T2 इज इक्वल टू 6, T3 इज इक्वल टू 18, T4 इज इक्वल टू 54. ठीक आहे. देन नाव आपण रेशो घेऊन बघूया. T2/T1, T2 दॅट इज 6, 6/2 दॅट इज 3. त्याच्यानंतर समजा T3/T2 फाइंड करू. T3 काय आहे, 18/T2 इज 6, 18/6 दॅट इज 3. T4/T3 which is equal to 54/18 which is also 3 and so on. म्हणजे पुढचेही सगळे काय आहेत तर हेही सगळे कॉन्स्टंट असणार आहे, सेम असणार आहे. म्हणजे इथे काय झालं थोडक्यात, तर T2/T1 is equal to T3/T2 is equal to T4/T3 is equal to and so on is constant which is equal to 3. हे आपल्याला कॉन्स्टंट मिळालं. अँड बाय द डेफिनेशन ऑफ जॉमेट्रिक प्रोग्रेशन, इफ T of n plus 1/Tn इज इक्वल टू कॉन्स्टंट मिळत असेल तर त्या सिक्वेन्सला आपण काय म्हणणार, जॉमेट्रिक प्रोग्रेशन. देअरफॉर गिव्हन सिक्वेन्स इज GP. मग ही GP आहे. मग GP आल्यानंतर आपल्याला Tn फाइंड करायचं आहे. सो द Tnचा फॉर्म्युला काय आहे, ते Tn is equal to A into R raised to n minus 1. आता here A ची व्हॅल्यू काय आपल्याला माहिती आहे, A म्हणजे फर्स्ट टर्म असते which is equal to 2. R किती आलाय, R म्हणजे हा असतो कॉमन रेशो which is 3. आणि मग आपल्याला nth टर्म लिहायची आहे. सो Tn is equal to 2 into 3 raised to n minus 1. This is our required solution. ह्याप्रमाणे आपल्याला हे क्वेश्चन सॉल्व करायचे. जाऊया सेकंड क्वेश्चन कडे. सो द नेक्स्ट क्वेश्चन इज 1 minus 5, 25 minus 125 and so on. मग फर्स्ट टर्म आहे याच्यातली 1, T2 आहे -5, T3 आहे 25, T4 आहे -125. घेऊया यांचा रेशो. T2 that is -5/1 which is equal to -5. Then 25/-5 which is also -5. -125/25 which is also -5. म्हणजे हे सगळ्याचा जो रेशो आहे T2/T1, T3/T2, T4/T3 हे सगळे कॉन्स्टंट आले, सेम आले आणि त्याची व्हॅल्यू किती आहे, -5 आहे. देन
t of n plus 1 upon tn is constant, hence the given sequence is a GP. मग त्याची nth टर्म काय असणार, तर a ची व्हॅल्यू काय आहे, ते a म्हणजे फर्स्ट टर्म, सो a इज 1 आणि r म्हणजे कॉन्स्टंट, इथे त्याची व्हॅल्यू किती आली आहे -5. मग tn ची व्हॅल्यू काय असेल 1 इंटू -5 रेस टू n -1, म्हणजे असं लिहू शकतो आपण tn इज इक्वल टू -5 रेस टू n -1. ठीक आहे, जाऊया पुढच्या क्वेश्चनकडे. सो द थर्ड क्वेश्चन इज t1. आता इथे ह्या केसमध्ये t1 ची व्हॅल्यू काय बघा, तर t1 आहे √5, t2 आहे 1/√5, त्याच्यानंतर t3 आहे 1/5√5, t4 आहे 1/25√5 अँड सो ऑन. आता t2 अपॉन t1 दॅट इज 1/√5 अपॉन √5. ठीक आहे, आता हे कसं काढणार आपण, तर बघ हा 1 जो √5 आहे डिनॉमिनेटरमध्ये, तर √5/1 असा आहे, आणि ज्यावेळेस तो न्यूमरेटरमध्ये जातो त्यावेळेस 1/√5 इंटू 1/√5 असा होणार, विच इज इक्वल टू 1 इंटू 1 दॅट इज 1, √5 इंटू √5 दॅट इज 5. म्हणजे काय होतं, दोघांचाही रूट म्हणजे ही थोडक्यात असं येते ही टर्म 1/√5 चा स्क्वेअर, आणि स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होतं आणि आन्सर येतं 1/5. ठीक आहे, तसंच आपण काढूया t3 अपॉन t2. मग t3 अपॉन t2 काय असेल, t3 ची व्हॅल्यू काय, तर 1/5√5 डिवायडेड बाय t2. t2 ची व्हॅल्यू आहे 1/√5, 1/5√5 ॲज इट इज, आणि हा 1/√5 डिनॉमिनेटरचा न्यूमरेटरमध्ये गेला तर √5/1. ठीक आहे, आता हा √5 आणि हा √5 कॅन्सल झाला आणि आन्सर आलं 1/5. तसंच आता t4 अपॉन t3 काढूया आपण. सो t4 ची व्हॅल्यू काय, तर 1/25√5 डिवायडेड बाय 1/5√5. मग 1/5√5 वरती जर गेला तर ही व्हॅल्यू कशी लिहिता येईल आपल्याला, 1/25 मल्टिप्लाय बाय 5√5 अपॉन 1 विच इज इक्वल टू, बघा √5 कॅन्सल झाला, 5 1 जा 5, 5 5 जा 25, सो ही व्हॅल्यू आली 1/5. म्हणजे थोडक्यात काय होतं की सगळ्याचा जो रेशो आहे तो 1/5 येतोय. काय येतोय 1/5, म्हणजे हे सगळं आलं कॉन्स्टंट अँड विच इज इक्वल टू 1/5. सो द फॉलोइंग सिक्वेन्स इज अ GP. हे तर क्लिअर झालं. आता इथे a ची व्हॅल्यू किती आहे, तर a म्हणजे ही फर्स्ट टर्म असते विच इज √5, आणि r ची व्हॅल्यू इथे काय आली आहे, तर 1/5. सो nth टर्म काय झाली मग आपलं, तर a दॅट इज √5 इंटू r म्हणजे 1/5 रेस टू n -1. थोडंसं मॉडिफाय करून लिहिलं तर √5 अपॉन 5 रेस टू n -1 अशी ही टर्म असेल, कारण 1चा पॉवर काही जरी केला तरी तो 1 येतो. ही झाली आपली nth टर्म. जाऊया आपल्या पुढच्या क्वेश्चनकडे. आता नेक्स्ट सिक्वेन्स आहे, याच्यामध्ये बघा t1 ची व्हॅल्यू दिली आहे 3, t2 ची व्हॅल्यू दिली आहे 4, t3 ची व्हॅल्यू दिली आहे 5, t4 ची व्हॅल्यू दिली आहे 6 अँड सो ऑन. सो द रेशो t2 अपॉन t1 इज 4/3. 4/3 हे आपण व्हॅल्यू थोड्या वेळ काढायची नाही, राहू देऊ तसंच. त्याच्यानंतर t3 अपॉन t2 विच इज इक्वल टू 5/4. त्याच्यानंतर t4 अपॉन t3 विच इज इक्वल टू 6/5. आता हे सगळे रेशो डिफरंट आले बघा, 4/3, 5/4, 6/5. ह्या सगळ्याच्या ज्या व्हॅल्यूज आहेत, जर आपण यांचं पॉईंटमध्ये जरी आन्सर काढला तरी सगळ्या व्हॅल्यू ह्या डिफरंट येणार आहेत. म्हणजे t2 अपॉन t1 इज नॉट इक्वल टू t3 अपॉन t2 विच इज नॉट इक्वल टू t4 अपॉन t3 अँड इज नॉट इक्वल टू
कॉन्स्टंट आर, म्हणजे याची व्हॅल्यू कुठलीही व्हॅल्यू ही कॉन्स्टंट आली नाही. मग जर ही कॉन्स्टंट येत नसेल तर गिवन सिक्वेन्स ही काय होणार नाही, जीपी होणार नाही. तर मग फक्त ह्या क्वेश्चनच्या आन्सरमध्ये आपल्याला असं लिहावं लागेल गिवन सिक्वेन्स इज नॉट जीपी, कारण त्याचा रेशो हा काय आला नाही, कॉन्स्टंट आला नाही. लेट्स मूव टुवर्ड द नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट सिक्वेन्स आहे बघा, T1 ची व्हॅल्यू आहे 7, T2 ची व्हॅल्यू आहे 14, 21, 18, 28 and so on. T2 upon T1, that is 14 upon 7, which is equal to 2. After that T3 is 21 upon 14, which is equal to 3 by 2. T4 upon T3, that is 28 upon 21, which is equal to 4 by 3. ठीक आहे, and so on. तर आता हे पण रेशो काय आले नाही, सगळे रेशो इक्वल आले नाही. म्हणजेच हियर T2 upon T1 is not equal to T3 upon T2, which is not equal to T4 upon T3, which is not equal to and so on. म्हणजे पुढचेही रेशो काय येणार नाही आहेत, सेम येणार नाही. आणि असं जर असेल therefore given sequence is not GP. असं जर ते रेशो जर इक्वल येत नसतील तर ती सिक्वेन्स काही नाही आहे, जीपी नाही आहे. तर अशा प्रकारे आपला क्वेश्चन 1 हा कंप्लीट झाला. आता आपण क्वेश्चन 2 कडे जाणार आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, इफ R इज इक्वल टू 1/3, A इज इक्वल टू 9, फाइंड T7. आता फॉर अ जीपी, म्हणजे ऑलरेडी हे जीपी मध्ये आहे असं आपल्याला सांगितलंय आणि आपल्याला T7 म्हणजे 7th नंबरची टर्म आपल्याला फाइंड करायची. मग आपल्याला nth टर्मचा फॉर्म्युला माहिती आहे, वी हॅव Tn इज इक्वल टू A इंटू R रेस टू n मायनस 1. आणि आपल्याला nth नंबरची टर्म 7 नंबरची टर्म फाइंड करायची. तर इथे काय आहे, n आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, 7 घ्यावा लागेल. A ची व्हॅल्यू दिली आहे 9 आणि R ची पण व्हॅल्यू दिली आहे 1/3. ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण फॉर्म्युलामध्ये टाकू. T7 इज इक्वल टू 9 इंटू R, दॅट इज 1/3 रेस टू 7 मायनस 1. तर ही व्हॅल्यू झाली काय, 9 इंटू 1/3 ब्रॅकेट रेस टू 7 मायनस 1, दॅट इज 6. बट वी कॅन राईट 9 ॲज 3 स्क्वेअर इंटू 1/3 raised to 6. 1's power 6 is 1 and 3's power 6 is 3 raised to 6. Now we can take 3 raised to 2 in the denominator, so we get 1/3 raised to 6 minus 2 because their base are same. So 1/3 raised to 6 minus 2, that is 4. So 1/3 raised to 4. Then what is the value of 3 raised to 4? It is 3 into 3 into 3 into 3, that means 3 3s are 9 and this 3 3s are 9, 9 into 9, that is 81. So 1/81. So our required answer is T7 is equal to 1/81. 7th नंबरची टर्म ही आली आपली 1/81. असंच पुढच्या क्वेश्चन कडे जाऊ. मग तर नेक्स्ट आपल्याला फाइंड करायचं आहे T6. A आणि R दिलाय आणि T6 फाइंड करायचं आहे. अगदी पहिल्यासारखाच आहे क्वेश्चन. तर आपण तसंच सॉल्व करूया जसं पहिला केला. हियर A इज 7/243 and R is equal to 3. We have to find T6, therefore take n is equal to 6. n ची व्हॅल्यू 6 घ्यायची. A हा 7/243 आहे, R ची व्हॅल्यू 3 आहे. हे आपण सगळं nth टर्मच्या फॉर्म्युला टाकूया. सो Tn is equal to A into R raised to n minus 1. Value of n is 6. So T6 is equal to 7/243 into 3 raised to 6 minus 1. So 7/243 into 3 raised to 6 minus 1, that is 5. But what is the value of 3 raised to 5? That is 3 into 3 into 3 into 3 into 3. आणि आत्ताच ह्या मागच्या एक्झाम्पल मध्ये आपण 3 raised to 4 काढला होता 81. सो 81 into 3 which is equal to 243. So 7/243 into 243 get cancelled and we get the answer T6 is 7. ठीक आहे, सोपा क्वेश्चन होता. पुढच्या क्वेश्चनला जाऊ.
तर नेक्स्ट क्वेश्चन 3rd नंबरचा काय, r इज -3, t6 इज 1701, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ a. आता थोडासा डिफरंट क्वेश्चन आहे की त्यांनी t6 दिलाय, म्हणजे एक 6th नंबरची टर्म आपल्याला मेन्शन केली, rची व्हॅल्यू मेन्शन केली आणि a फाइंड करायचं आपल्याला. सो इन गिवन क्वेश्चन गिवन r is -3 and t6 is equal to 1701 by nth termचा फॉर्म्युला यूज केला आपण. सो tn is equal to a into r raised to n minus 1, but here t6 is equal to 1701. So t6 is equal to a into r ची व्हॅल्यू आहे -3 raised to 6 minus 1, but t6 किती आहे 1701 is equal to a into -3 raised to 6 minus 1, that is 5. आत्ताच याच्या आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण 3 raised to 5 फाइंड केला होता, तो होता 243. फक्त हे मायनस आहे म्हणून मायनस साइन ॲज इट इज येईल. तो 1701 इज इक्वल टू मायनस a इंटू 243, कारण मायनसचा पॉवर हा जर इवन असेल तर प्लस आन्सर येतं आणि जर ऑड असेल तर मायनस आन्सर येतं. तर हे झालं -243 इकडे डिवाइड जर झाला तर a ची व्हॅल्यू काय येईल, मायनस ऑफ 1701 डिवायडेड बाय 243. 243 आहे की नाही, 3 ला जर मी समजा कितीने मल्टिप्लाय केलं, ह्या 3 ला कितीने मल्टिप्लाय केलं तर 1 आन्सर येतं. तर 3 ला जर 1 ने मल्टिप्लाय केलं तर 3 1 जा 3 येतो, 2 ने केलं तर 3 2 जा 6 येतो, 3 ने केलं तर 3 3 जा 9 येतं, त्याच्यानंतर 4 ने केलं तर 2 येतं, त्याच्यानंतर 5 ने जर केलं तर 5 3 जा 15 म्हणजे 5 येतो, 6 ने केलं तर 6 3 जा 18 म्हणजे 8 येणार, आणि जर 7 ने केलं तर 7 3 जा 21 म्हणजे शेवटी 1 येतो. म्हणजे मी हे शॉर्टकट सांगते आहे तुम्हाला की कसं हे फाइंड करायचं. शॉर्टकट सांगते मी तुम्हाला की काय करणार आहे मी, जर मी ह्या 243 ला जर 7 ने मल्टिप्लाय केलं तर येणारा आन्सर शेवटचं 1 असणार आहे. मग मी 7 ने मल्टिप्लाय करून बघते. बघा 7 3 जा 21 रिमेनिंग 2, 7 4 जा 28 प्लस 2 दॅट इज 30, हे आले हातचे 3, 7 2 जा 14, 14 प्लस 3 दॅट इज 17. म्हणजे 243 ला जर 243 ने जर 701 ला जर डिवाइड केलं तर आन्सर येतं 7. सो आवर रिक्वायर्ड आन्सर इज a इज इक्वल टू -7. हा शॉर्टकट झाला. आणि जर तुम्हाला लॉंग वेने जायचं असेल तर 9 ने तुम्ही जर 701 आणि 243 याला जर 9 ने डिवाइड केलं तर येणारा आन्सर पण -7च असेल. फक्त एवढंच आहे की थोडंसं लेंदी होईल, थोडं तुम्हाला जास्त कॅल्क्युलेशन करावे लागतील. त्याही मेथडने आन्सर हेच येणार आहे. जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, a दिलाय, t6 दिलाय आणि r फाइंड करायला सांगितलं. याच्या आधीच्या क्वेश्चन सारखा, फक्त त्याच्यामध्ये r दिलेला होता आणि a फाइंड करायचा होता. याच्यात a दिलाय आणि आपल्याला r फाइंड करायचं. ठीक आहे, तर मग त्याच मेथडने जाऊया आपण पुन्हा. nth टर्म काय असते, nth term is tn is equal to a into r raised to n minus 1. आता इथे here t6 is equal to 162, that is n is 6, n ची व्हॅल्यू 6 दिली आहे आणि a is equal to 2/3 दिलाय. ह्या व्हॅल्यू आपण वरती फॉर्म्युलात घेऊया. सो द फॉर्म्युला बिकम्स t6 is equal to 2/3 इंटू r आपल्याला फाइंड करायचं आहे, r raised to 6 minus 1. t6 ची व्हॅल्यू किती आहे 162. सो 162 is equal to 2/3 इंटू r raised to 6 minus 1 that is 5. आता हा 2/3 इकडे मल्टिप्लाय इकडे गेला की डिवाइड होऊन जाईल. सो 162 इंटू 3/2 म्हणजे ज्यावेळेस हा इकडे जातो त्यावेळेस त्याचा जी टर्म आहे त्याचा आपण रेसिप्रोकल घेतो. तर रेसिप्रोकल जर घेतला तर तो झाला 3/2 विच इज इक्वल टू r raised to 5. दॅट इज r raised to 5 इज इक्वल टू 162 इंटू 3/2. आता 2 ने डिवाइड करूया 162 ला. 2 1 जा 2, 2 8 जा 16,
अँड 2 1 जा 2, म्हणजे हे आलं 81. 81 इंटू 3, 81 म्हणजे 3चा पॉवर आहे 4 मागच्या एक्झाम्पल प्रमाणे. मग हे काय झालं इज इक्वल टू 3⁴ इंटू 3 दॅट इज 3⁵. 3चा पॉवर इकडे 4 आहे, इकडे 1 आहे. बाय द लॉ ऑफ इंडायसेस त्या दोघांच्या पॉवरची होते ॲडिशन. सो r⁵ इज इक्वल टू 3⁵. अँड बाय द लॉ ऑफ इंडायसेस जर दोघांचे पॉवर सेम आहेत आणि हे जर दोन्ही टर्म सेम असतील तर त्यांचे बेस पण सेम असतील, विच इम्प्लाइज r इज इक्वल टू 3. तर rची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 3. तर अशा प्रकारे आपला क्वेश्चन नंबर 2 पण कंप्लीट झाला आहे. आपण क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊ. मग आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, विच टर्म ऑफ GP, आता GP दिली आहे त्यांनी पुढे 5, 25, 125, 625 अँड सो ऑन इज 5⁻10. म्हणजे कोणती ह्या GP मधली कोणती टर्म ही 5⁻10 आहे, किती नंबरची टर्म ही 5⁻10 आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. म्हणजेच आपल्याला फाइंड करायचं आहे n, व्हॅल्यू ऑफ n आपल्याला फाइंड करायचं आहे. मग बघा सोल्युशन कसं असेल याचं. तर हिअर गिवन GP इज काय हे GP 5, 25, 125, 625 अँड सो ऑन. ही GP आहे. याचा अर्थ A ची व्हॅल्यू इथे काय दिली आहे 5 आहे अँड R ची व्हॅल्यू काय असेल मग T2/T1. इथे T2 ची व्हॅल्यू आहे 25 आणि T1 ची व्हॅल्यू आहे 5. 25 डिवायडेड बाय 5 दॅट मीन्स 5. तर A पण 5 आहे, R पण 5 आहे आणि किती नंबरची टर्म दॅट इज वी हॅव टू फाइंड व्हॅल्यू ऑफ n. n ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. सो द फॉर्म्युला Tn इज इक्वल टू A इंटू r⁻n-1. तर Tn त्यांनी दिलेला आहे 5⁻10 बट द व्हॅल्यू ऑफ Tn इज इक्वल टू 5⁻10. की ही जी एक थोडक्यात ही nth टर्म दिली आहे तुम्हाला ती 5 टर्म आहे, पण n हा किती आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. सो आपण ह्या व्हॅल्यू टाकूया फॉर्म्युल्यामध्ये. 5⁻10 इज इक्वल टू A किती आहे 5 इंटू R किती आहे 5, 5⁻n-1. आता इथे 5चा पॉवर 1 आहे, इथे 5चा पॉवर n-1 आहे. दोघांचेही बेस सेम आहे म्हणजे पॉवरची ॲडिशन होईल. सो 5⁻1 प्लस n-1 ह्या 1ची आणि ह्या n-1ची ॲडिशन झाली कारण त्याच्या दोघांचेही बेस काय होते सेम होते. आता हा +1 आणि हा -1 कॅन्सल झाला आणि आपल्याला मिळालं 5⁻n आणि इकडे आहे 5⁻10. म्हणजेच हे आपण असं लिहू शकतो 5⁻n इज इक्वल टू 5⁻10. आता हे जर दोन नंबर्स इक्वल आहेत, त्यांचे बेस जर सेम आहेत तर त्यांचे पॉवर पण सेम असतील बाय द लॉ ऑफ इंडायसेस अँड वी गेट द व्हॅल्यू ऑफ n इज 10. अशा प्रकारे ही किती नंबरची टर्म आहे तर 5⁻10 ही 10th नंबरची टर्म आहे. देअरफॉर 5⁻10 इज 10th टर्म ऑफ गिवन GP. तर ह्या गिवन GP मधली ही 10th नंबरची टर्म आहे असं आपण काय केलं फाइंड केलं. तर जाऊया पुढच्या क्वेश्चनकडे. मग क्वेश्चन नंबर 4 इज फॉर व्हॉट व्हॅल्यूज ऑफ एक्सच्या कोणत्या व्हॅल्यूसाठी द टर्म्स 4/3 x 4/27 आर इन GP. म्हणजे एक्सची अशी कोणती व्हॅल्यू घेतली तर ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या GP मध्ये येते. मग आपण हे एक्झाम्पल कसं सॉल्व करू की हे GP मध्ये आहे असं कन्सिडर करू आणि मग सॉल्व करू आणि मग आपण एक्सच्या व्हॅल्यू फाइंड करू. फर्स्ट टर्म इज T1. तर असं लिहूया कन्सिडर T1 इज इक्वल टू 4/3, T2 इज इक्वल टू x अँड T3 इज इक्वल टू 4/27. मग फॉर अ GP जर GP असेल तर काय होईल T2/T1 याची व्हॅल्यू ही T3/T2 याच्या इक्वल येईल. म्हणजे T2 ची व्हॅल्यू काय आहे x/T1 किती आहे 4/3 विच इज इक्वल टू 4/27 अपॉन T2 इज x असं आपण घेतलं आणि मग क्रॉस मल्टिप्लाय करू आणि सॉल्व करूया. हे x इंटू x x² इज इक्वल टू 4/27 इंटू 4/3. म्हणजे थोडक्यात हे झालं x² इज इक्वल टू 4² अपॉन 27 इंटू 3 दॅट इज झालं
याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर 7 3 जा 21, रिमेनिंग 2, 3 2 जा 6 प्लस 2 दॅट इज 8, 81, विच इज इक्वल टू, हे असे लिहू शकतो, x स्क्वेअर इज इक्वल टू 4 स्क्वेअर अपॉन 9 स्क्वेअर, दॅट इज x स्क्वेअर इज इक्वल टू 4 अपॉन 9 ब्रॅकेट स्क्वेअर. आणि टेकिंग स्क्वेअर रूट, जर स्क्वेअर रूट जर घेतलं तर x ची व्हॅल्यू मिळणार आपल्याला प्लस अँड मायनस 4 अपॉन 9. जर x ची व्हॅल्यू प्लस 4/9 टाकली तरी ही जीपी मध्ये असेल, आणि x ची व्हॅल्यू मायनस 4/9 टाकली तरी ही हे ज्या तिन्ही टर्म्स आहेत त्या काय असणार आहे, जीपी मध्ये असणार आहे. म्हणून x ची व्हॅल्यू आपल्याला दोन व्हॅल्यू मिळाल्या, एक 4/9 आणि दुसरी मायनस 4/9. मग नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया आपण. तर 5th नंबरचा क्वेश्चन काय आहे बघा. इफ फॉर अ सिक्वेन्स tn, सिक्वेन्स आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला tn ची व्हॅल्यू दिली आहे, म्हणजे nth टर्म दिली आहे, 5n-3 अपॉन 2n-3, शो दॅट दिस सिक्वेन्स इज अ जीपी. म्हणजे आपल्याला काय शो करायचं की ही जी nth टर्म ज्या सिक्वेन्सची दिली आहे ती सिक्वेन्स जीपी आहे असं आपल्याला शो करायचं आहे. आणि त्याच्यानंतर फाइंड इट्स फर्स्ट टर्म, म्हणजे पहिली टर्म म्हणजे आपण त्याला ए म्हणतो किंवा t1, तर ती व्हॅल्यू आपल्याला शोधायची आहे. अँड कॉमन रेशो म्हणजे काय, आर, तर आर ची व्हॅल्यू पण आपल्याला काय करायची, शोधायची. तर अशा ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला 3 स्टेजेसमध्ये हा सॉल्व करायचा आहे. आपल्याला तो जीपी पण दाखवायचा आहे, फर्स्ट टर्म पण काढायची आणि कॉमन रेशो पण फाइंड करायचा. मग आता जे दिलंय ना त्याचा यूज करूया आपण. गिवन tn is equal to 5n-3 upon 2n-3. It can be written as 5 upon 2 bracket raised to n-3 because the power of both the terms are same. So by using the law of indices, 5 upon 2 raised to n-3 ही झाली tn. आणि आपण जीपी दाखवण्यासाठी काय करतो, तर t(n+1) अपॉन tn यांचा रेशो घेतो, आणि हा रेशो जर कॉन्स्टंट आला तर आपण म्हणतो की गिवन सिक्वेन्स ही काय आहे, तर ही गिवन सिक्वेन्स जीपी आहे. मग आपल्याला tn मिळाला तर आपण t(n+1) काढूया. नाव t(n+1) म्हणजे इथे जर n आहे तर इथे पण व्हॅल्यू n आहे, तर ही व्हॅल्यू n ची व्हॅल्यू n+1 ने आपण काय करू, रिप्लेस करू. सो 5/2 raised to n+1 and -3 as it is. ठीक आहे. तर हे झालं 5/2 ब्रॅकेट raised to n-2 because 1 - 3 that is -2. This is the value of t(n+1). आता ह्या व्हॅल्यू आपण ह्या फॉर्म्युल्यामध्ये टाकून देऊ. जर या फॉर्म्युल्यामध्ये टाकलं तर आन्सर काय तर ते बघूया आपण. तर t(n+1) अपॉन t(n) इज 5/2 bracket raised to n-2 upon 5/2 bracket raised to n-3. आता ह्या दोघांचेही बेस, ह्या ज्या दोन्ही टर्म आहे या दोघांचाही बेस सेम आहे, तर त्या दोघांच्या पॉवरची सबट्रॅक्शन आपल्याला घेता येईल. म्हणजेच कुठला लॉ यूज करणार आहे तुम्ही, a⁻m अपॉन a⁻n जर असेल तर a⁻m - आपण लिहू शकतो बाय द लॉ ऑफ इंडायसेस, तोच आपण इथे यूज करणार आहे. सो 5/2 ब्रॅकेट raised to n-2 -n and मायनस बिकम प्लस. हा मायनस जर वरती गेला तर तो प्लस होऊन जाईल. आता n गेट कॅन्सल and we get 5/2 bracket raised to -2 plus 3, which means 5/2 raised to 1. आणि हीच व्हॅल्यू झाली t(n+1) अपॉन tn इज इक्वल टू 5/2. बट 5/2 नथिंग बट द कॉन्स्टंट. 5/2 म्हणजेच काय आहे, कॉन्स्टंट आहे. आणि याचाच अर्थ जर आपल्याला t(n+1) अपॉन tn हा जर कॉन्स्टंट मिळाला तर बाय द डेफिनेशन ऑफ जीपी इट इज अ जीपी. जीपीच्या डेफिनेशननुसार हे काय झालं, जीपी झालं. मग हे जर जीपी मिळालं तर फर्स्ट टर्म आपल्याला काढायची आहे आणि आर कॉमन रेशो म्हणजे आर काढायचं. पण आपल्याला अजून पण एक गोष्ट माहिती आहे की t(n+1) अपॉन tn इज आर. आणि आता इथे आपल्याला व्हॅल्यू काय मिळाली आहे, आर ची व्हॅल्यू मिळाली आहे 5.
5/2. Therefore r is equal to 5/2. ठीक आहे. आणि आता फक्त फर्स्ट टर्म काढायची आपल्याला. फर्स्ट टर्म म्हणजे t of 1. मग t of 1 म्हणजे काय, तर इथे t of n चे फॉर्म्युला ऑलरेडीच आपल्याला दिलाय. याच्यातच जर n ची व्हॅल्यू 1 पुट करून दिली तर आपल्याला आन्सर मिळून जाईल. पुट n is equal to 1 in t of n is equal to 5/2 bracket raised to n minus 3. याच्यामध्ये n ची व्हॅल्यू 1 पुट करा, फर्स्ट टर्म मिळेल. सो t1 is equal to 5/2 bracket raised to 1 minus 3. 1 minus 3 that is 5/2 bracket raised to -2. आता हा -2चा आपल्याला जर +2 करायचा असेल तर ही टर्म आपण डिनॉमिनेटरला पाठवणार आणि डिनॉमिनेटरला पाठवलं तर हे होईल 5/2 ब्रॅकेट स्क्वेअर विच इज इक्वल टू 1/25/4. ही टर्म न्यूमरेटरला गेली तर t1 ची व्हॅल्यू मिळाली 4/25. सो द फर्स्ट टर्म इज 4/25 अँड व्हॅल्यू ऑफ r इज 5/2. असा होता हा क्वेश्चन नंबर 5. आता याच्या पुढचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. थँक्यू.